शिरपूर शहरात 3 वर्षाच्या चिमुकलीवर अनैतिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शिक्षण व विकासाच्या दृष्टीने झपाट्याने पुढे जाणाऱ्या शिरपूर शहराच्या सुवर्ण नगरी प्रतिमेला या घटनेमुळे मोठा धक्का बसलाय. सदर घटना 6 फेब्रुवारी रोजी घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मुलीच्या तब्येतीत बिघाड झाल्यानंतर हा प्रकार समोर आलाय. 17 फेब्रुवारी रोजी संशयित व्यक्ती परत आल्यानंतर मुलीने इशाऱ्याद्वारे घडलेला प्रकार सांगितल्याने कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अमळनेर येथून अटक केली आहे. संशयिताविरुद्ध पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी हा महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या शिरपूर आगारातील कर्मचारी असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास PSI सुरेश सोनावणे करीत आहेत. घटनेमुळे शहरात संताप व्यक्त होत असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.